fost aici, când se să reșelăm, nu am fost singur în urmă. Și ca și să salia, ca și să mă rog, nu se salia, nu mă se. Eu sunt la un moment dat sunt angajat. Eu sunt și așa că e cum e și ea. Eu sunt și să ea. Și nu cum e să vă sunt la ea. În ea, și să cum e să vă sunt la ea. Eu sunt la un moment dat să vă mulțumesc sunt la ea. जी कभी जवाबदारी लोकानी असं समजून घेतली की अतिशय सामान्य माणसाच्या दृष्टीने संतोषात सापडलेली व्यक्तीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही सह आणि हा संशय हा वेगवेगळ्या कारणाच्या साठी देशात प्रसिद्ध आहे. एक काळ असा होता की पुणे शहर ही स्पेशलची राजधानी होती आणि त्याचा वर्षात अनेक इतिहास या ठिकाणी घडले. नंतरच्या काळामध्ये ब्रिटिशांच्या राजनीतीमध्ये पुणे शहर आणि हा परिसर देशाच्या स्वातंत्र्याच्या साठी पायाभूत काम करणारा परिसर झाला. तसेच आपण ठाऊक नसेल की स्वातंत्र्याच्या आधीच्या आंदोलनामध्ये काँग्रेस पक्ष हा महत्वाची कामगिरी करत होता आणि त्याच्यामध्ये लोकांनी टिळकांच्या फासून अनेकांचं योगदान. त्या काँग्रेस पक्षाचा जन्म पुणे शहरात होणार होता 1885 साली. पण त्यासाठी जे अधिवेशन बोललं नेमकं त्याच काळामध्ये या परिसरामध्ये प्रेक्ष संकट आले आणि ते झाल्यामुळं पुन्हा उन्हाचं अधिवेशन मुंबई लागलं फिक्स करायला लागलं आणि गवालिया त्यांचं गवाज आझाद नगर म्हणतात त्या ठिकाणी त्या पक्षाचा जन्म झाला आणि त्याच्यातून स्वातंत्र्याची चळवळ झाली. आणि म्हणून स्वातंत्र्याच्या चळवळीचं केंद्र पुणे हा पुण्याचा व्यक्ती. नंतरच्या काळामध्ये जेतक एज्युकेशन सोसायटी असो अन्य शैक्षणिक संस्था असो या सगळ्यांच्या माध्यमातून पुणे सर आणि हा परिसर एक विद्येचा महाविद्य झाला. नंतरच्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्याच्यानंतर औद्योगिकरण फक्त मुंबईपुरतं सीमित न ठेवता ते विकेंद्रित संस्थांमध्ये वाढलं पाहिजे हे सूत्र त्यांनी माझ्यासमोर ठेवलं आणि टेल्कोसारख्या बजाजसारख्या अनेक कंपन्या या ठिकाणी इथली याची काळजी घेतली आणि पुणे शहर हा परिसर एक महाराष्ट्राचा महत्त्वाचा औद्योगिक परिसर झाला. माझ्याकडे जागेची जबाबदारी असताना मला अचूक आहे की हिंजवडीला एका कार्यक्रमाच्या साठी आणि तो कार्यक्रम असा होता की त्या ठिकाणी एक साखर कारखाना होता. तो कारखान्याच्या संबंधीची कल्पना होती आणि त्याचं म्हणून सुद्धा मला बरोबर तर माझ्या देशात दुसरं काहीतरी होतं आणि त्या म्हणून सजण्याच्या समारंभात मी सांगितलं की म्हणून सजन मी इथं केलं तर इथे कारखाना होणार नाही. कारखाना इथून 30-40 किलोमीटरवर आपण करू. मला हे आयटीचे केंद्र बनवायचे आणि आज हिंजवडी हे आयटीचे केंद्र देशामध्ये प्रसिद्ध झालेले आहे. तर पुण्यातली अनेक सिस्टीमसोबत मी मुद्दा असं सांगतो आणि याबरोबर वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आज पुण्याचा नावलौकिक सगळं हिंदुस्थानामध्ये केलं जातो. एक काळ असा होता की पुणे म्हणल्याच्यानंतर मग जास्त ग्रामचं कधी नाव असायचं कधी ग्रामीण कॉलेजींचं नाव असायचं आणखी काही जाणकार डॉक्टरांचं नाव असायचं. पण आज लोकांनीसारख्या अनेक संस्था या ठिकाणी झाल्या आणि लोकांनी त्या
संस्थेमध्ये गुणवत्ता आणली आणि त्यावर असं सामाजिक जबाबदारी या संबंधीची भावना ही अंतकरणामध्ये ठेवली आणि त्याच्यामुळं आत्ता जसं वैद्यांनी सांगितलं असताना अनेक शस्त्रक्रिया ज्यांना चालते येत नाही अशा लोकांना स्वतः नसायला चालू शकतो हा आत्मविश्वास निर्माण करणं अशा अनेक प्रकारच्या कल्पना या कृतीमध्ये गेल्या 40-45 वर्षामध्ये लोकांनी आणल्या आणि हळूहळू लोकांचा विस्तार होऊन गेला तिथे शाखा वाढल्या ठिकाणं वाढली आणि आज या ठिकाणी या नवीन वास्तूमध्ये अतिशय आधुनिक सुविधेचा सह आज आपण या ठिकाणी उपयोग आहोत. जसे सुद्धा त्याचा समान वाहनांची संख्या वाढली आणि त्याबरोबर वाहनांचे अपघात सुद्धा वाढले. आज सकाळी टेलिव्हिजनमध्ये अतिशय भयानक अशा प्रकारचा ऍक्सिडेंट रोज घाटाच्या जवळ पुणे मुंबई रस्त्यावर हा झालेला आज पाहिला. म्हणजे हे दैनंदिन चित्र व्हायला लागले आणि त्याचं कारण रस्ते चांगले आणि अतिशय चांगल्या प्रकारची वाहनं ही आमच्या वाहनांची वाढती संख्या आणि त्यामुळे साहजिकच रोज व्यवसायाचा अपघात हे वाढायला लागलेले चित्र दिसते आणि अशा वेळेला लोकांनी संस्था ही मजबूत जीवन या संकटग्रस्त माणसाला अपघातग्रस्त माणसाला पुन्हा एकदा असं जागे उभं करण्याच्यासाठी जी काही कष्ट करतात मजबूत करतात त्यामुळे एक प्रकारचा हा आभार म्हणून बसवतात ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. लोकांनी संकट ज्यावेळी आली तर त्या संकटाला सामोरं जायची भूमिका सुद्धा स्वीकारली. आता डॉक्टर अर्जुननी सांगितलं की मूळच्या संबंधीचा तो प्रसंग असे प्रसंग लहान असतात आले. डिझास्टर मॅनेजमेंटचा उल्लेख या ठिकाणी केला त्या क्षेत्रामध्ये मी काही वर्ष काम केलं. मला असंच आहे की राज्याचा प्रमुख असताना एक दिवशी गणपती विसर्जनाचा दिवस होता आणि साधारणतः गणपती विसर्जनाच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या घरामंत्र्याला लवकर झोपता येत नाही आणि त्याचं कारण शेवटचा गणपती जात नाही झोपवून त्याला काही सुट्टी होत नाही आणि पुण्यासारख्या ठिकाणी तो शेवटचा गणपती हा सकाळपासून चालतो. मला असंच आहे की त्या दिवशी शेवटचा गणपती हा पर्वणीमधला जायचा सांगा आणि म्हणून मी 3:30-4 वाजेपर्यंत रात्री जागा होतो. त्यानंतर शेवटचा गणपती गेला समाजा कवितेतली कळवलं आणि ते कळवळीच्या नंतर मी विश्रांतीसाठी गेलो आणि एका तासामध्ये माझ्या मृत्यूंचे दरवाजे हवे रक्षांद्वारे भूकंप घासारखं काही दिसतंय. मी इथून चालवतो कोळणीला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की इथली सिंचन कोळणा म्हणून लातूरच्या जवळ आहे. त्यामुळे लातूरला दुसऱ्या लगेच सकाळी मी गेल्याच्या नंतर माझ्या पाहण्यात आलं की अक्षरशः हजारो घरं उद्ध्वस्त झाली. 5,000 पेक्षा जास्त लोक मृत्यूमुखी पडले आणि अतिशय मोठं संकट होतं. ते संकट आज आपण कोरोनाचं संकट सगळं जगामध्ये नसतं पण फरक आहे. ते फरक असं आहे की तो लातूरचं संकट किंवा भूतचं संकट मुंबईचं वाढण्याचं संकट हे काही मिनिटांसाठी एका दिवसाच्या दृष्टीच्या काळात होत पण आज कोरोनाचं संकट जे आहे ते आपण जगामध्ये अनेक देशांमध्ये आणि गेल्या काही महिन्याच्यापासून सतत बघतो आहोत आणि त्यामुळे साहजिकच त्या ठिकाणची मॅनेजमेंट ही वेगळ्या प्रकारची गोष्ट आहे. आज लोकांनी ज्या क्षेत्रामध्ये काम करतं ते एका दिवसामध्ये जसं भूकंप झाला आणि त्यामुळे माणसं संकटात सापडली इतकं सीमित नाही. हा प्रवास जो रेल्वे करतो आणि अमृतसर सामोरे जाण्याचा प्रसंग ज्या ज्या वेळ येतो त्याच्या वेळेला लोकांनी सरकार संस्थेची निशाण दाखवण्याची ही अतिशय आवश्यकता असते आणि आज त्या आवश्यकतेची पूर्तता डॉक्टर वैद्य त्यांच्या सगळ्या सरकारांनी जगातल्या उत्तम शेती आणि साधनं आणि यांचं सामग्री ही या ठिकाणी उपलब्ध करून त्यांनी केली आणि लोकांचा एक प्रकारचा
किंवा संतता सापडलेल्या लोकांना आधार द्यायचं काम हे त्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे मला अतिशय आनंद की पुण्याचा व्यवहार मिळू शकते असं मी म्हणणार नाही, पण पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ज्याची गरज आहे आधुनिक विज्ञानाचा आधार घेऊन आधुनिक साधनं यंत्रसामग्री ही उपयोग करून आणि उत्तम प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर याची मी गरज आहे. या सगळ्यांची उपयुक्तता आज लोकांनी या ठिकाणी केली आणि फार मोठा दिलासा हा संकटग्रस्त लोकांना आज त्या ठिकाणी दिलेला. संकट प्रसंग आणि तुमच्यासारख्या हातूनसुद्धा माझा समजून जवळ जायचो आणि आला तर मी फार प्रवास करत असतो. माझ्या मांडीमध्ये एक सर्जरी घातली आणखी चेहऱ्यामध्ये काही सर्जरी केल्या त्याचे काही परिणाम आहेत आणि त्यामुळे वैद्यकीय क्षेत्राचा माझी जवळ अलीकडच्या काही वर्षात होऊन असं वास्तव पण होतं आणि झालेली आहे. पण मी बघतो आणि लोकांच्याकडून ऐकतो, त्या क्षेत्राच्या जाणकारांच्याकडून ऐकतो की अलीकडं इथे काही महाराष्ट्रामध्ये आपण जर मिरजला गेलो तर मिरज भरत मोठं मिलिटरी सेंटर होतं, मुंबई होतं पण मिरज एक होतं. आज पुन्हा हे या संदर्भातलं महत्त्वाचं सेंटर व्हायला झालं एखाद्या अर्थाने आणि त्याच्यामध्ये अतिशय मोठं योगदान डॉक्टर वैद्य आणि त्यांची सगळी टीम या सगळ्यांनी एकत्रितपणानं स्पष्ट करून प्रकारची सेवा देऊन आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करून त्याची उपयुक्तता काय आहे त्याचा लाभ हा अंदाजग्रस्त किंवा संकटग्रस्त माणसाला देऊन त्यांनी फार चांगलं काम या ठिकाणी केलं. मी डॉक्टर वैद्य तुमचे सगळे सहकारी या सगळ्यांचं मनःपूर्वक अभिनंदन करतो. या वास्तूचं आणि परिसराचं संस्थेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि लोकांना त्याची मदत होईल हा विश्वास या ठिकाणी वाढवतो आणि माझे दोन शब्द संपवतो.